नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी झटपट व चटकदार असे वर्षभर टिकणारे कैरीचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत। आज मी अर्धा किलोच्या प्रमाणात हे लोणचे बनवणार आहे। लोणचे बनवताना लागणारा मसाला बाजारातून न आणता घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत। तुम्ही इथे दाखवल्याप्रमाणे सर्व टिप्स फॉलो करून असे चटकदार वर्षभर टिकणारे लोणचे बनवू शकता। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी ह्या 3 कैऱ्या घेतल्या आहेत। या स्वच्छ धुवून मी पुसून घेतल्या आहेत। कैऱ्या घेताना कडक अशी कैरी घ्यायची आहे। आता ह्या कैरींचा देठांचा भाग काढून घ्यायचा आहे आणि त्यांच्या बियांचा भाग सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे। कैरीतील बियांचा भाग काढल्यानंतर कैरीच्या फोडी तुम्हाला आवडतील अशा लहान मोठ्या कट करून घ्या। हे बघा, अशा प्रकारे मी या कट करत आहे। कैरीच्या अशा लहान फोडी केल्यामुळे लोणचे पटकन मुरते व ते लवकर तयार होते। हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कैऱ्या कट करून घेतल्या आहेत। कट केलेल्या कैरीच्या फोडी आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया। त्याला आपल्याला हळद मीठ लावून घ्यायचे आहे। इथे मी अर्धा किलो कैरीच्या प्रमाणात मसाले वापरणार आहे। त्यासाठी इथे मी 2 चमचे मीठ घालत आहे व अर्धा चमचा हळद घालत आहे। हळद मीठ घातल्यानंतर कैरीच्या फोडींना ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने कैऱ्यांना हळद मीठ लावल्यामुळे लोणचे टिकायला मदत होते। हळद मीठ फोडींमध्ये आतपर्यंत मुरले जाते, त्यामुळे लोणचे आणखी चवदार होते। अशा पद्धतीने कैरीला हळद मीठ लावल्यानंतर हे रात्रभर किंवा कमीत कमी 6 ते 7 तास ठेवू शकताय। इथे मी या फोडी रात्रभर झाकून ठेवणार आहे। हे बघा, दुसऱ्या दिवशी झाकण उघडून बघूया। हळद मीठ लावल्यामुळे कैरींना बरेचसे पाणी सुटले आहे। हे बघा, इतके पाणी सुटले आहे। आता या कैऱ्यांमधील पाणी निथळून घ्यायचे आहे। त्यासाठी एखाद्या चाळणीमध्ये या कैरींच्या फोडी काढून घ्यायच्या। आता या चाळणीमध्ये मी सर्व फोडी काढून घेत आहे। फोडी काढून घेतल्यानंतर या 10 ते 15 मिनिटे अशाच ठेवून द्यायच्या, म्हणजे यातील एक्स्ट्रा पाणी निथळून जाईल। तुम्ही बघू शकता कैरी छान सॉफ्ट अशी झाली आहे, म्हणजे हळद मीठ कैरीमध्ये व्यवस्थित मुरले आहे। लोणचे बनवताना ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे, त्यामुळे लोणचे जास्त दिवस टिकते। 10 मिनिटांनंतर एका ताटामध्ये कैरीच्या फोडी अशा लावून घ्यायच्या आहेत। हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कैरीच्या फोडी लावून घेत आहे। आता हे ताट आपल्याला 2 ते 3 तास कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचे आहे। तुमच्याकडे उन्हाची सोय नसल्यास पंख्याखाली सुद्धा 6 ते 7 तास तुम्ही ही ताटे ठेवू शकताय। या फोडी तुम्ही कडक सुद्धा सुकवायच्या नाहीत। तुम्ही बघू शकताय कैरीच्या फोडी जास्त सुकलेल्या नाहीत, हलक्याशा सॉफ्ट आहेत। अशा पद्धतीने आपल्याला या सुकवून घ्यायच्या आहेत। आता इथे अर्धा किलो लोणच्यासाठी मी पाव किलो तेल घेतले आहे। तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊया। मसाला बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 2 मोठे चमचे मोहरी घेतली आहे, 1 मोठा चमचा धने व 1.5 चमचा बडीशेप घेतली आहे, 1.5 चमचा मेथ्या घेतल्या आहेत, 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 15 ते 20 काळी मिरी घेतली आहे, 7 ते 8 लवंगा व 4 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा हळद घेतली आहे व अर्धा चमचा हिंग घेतले आहे। आता हा सर्व मसाला आपल्याला दरदरीत असा वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक पावडर करायची नाही। मी या चमच्याने सर्व मसाले मोजून घेतले आहेत। हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला मी तयार केला आहे। तुम्ही बघू शकताय याची एकदम मी बारीक पावडर केलेली नाही, जराशी जाडसर भरड आहे। लोणचे बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे। आता हे लोणचे मिक्स करण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी 50 ग्रॅम मोहरी डाळ घेतली आहे। अर्धा किलो लोणच्याच्या प्रमाणात ही मोहरी डाळ मी वापरली आहे। कोणत्याही सुपर बाजार व किराणाच्या दुकानात ही मोहरी डाळ सहज मिळते। आता इथे मी 50 ते 60 ग्रॅम बारीक मीठ वापरत आहे। 50 ग्रॅम मी लाल तिखट वापरले आहे। इथे मी बेडगी मिरचीचे लाल तिखट वापरले आहे। आता यात आपण तयार केलेला मसाला घालूया। हे सर्व प्रमाण मी अर्धा किलोच्या नुसार घेतले आहे। आता हा तयार मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया।
लोणच्याचा मसाला आपला तयार झाला आहे। लोणच्याचा मसाला बाजारात विकत सुद्धा मिळतो, पण घरातील साहित्य वापरून बनवले तर त्याची चव खूप वेगळी लागते। ती रेडीमेड मसाला वापरून येत नाही। आता या मसाल्यात आपण सुरुवातीला जे तेल गरम केले होते ते तेल घालूया। इथे मी पाव किलो तेलापैकी 200 ग्रॅम तेल वापरले आहे। मसाल्यांमध्ये असे कडकडीत तेल घालायचे आहे। असे तेल घातले की मसाले खमंग खरपूस असे भाजले जातात। सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो। इथे मी सगळे तेल न वापरता थोडे तेल शिल्लक ठेवले आहे। मसाला थोडा कोरडा वाटत आहे म्हणून मी आणखीन थोडे तेल वापरत आहे। आता हे सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घेऊया। आता हे मसाल्यांचे मिश्रण पूर्ण थंड होईपर्यंत ठेवायचे आहे। हे पूर्ण थंड झाल्यावरच त्याची पुढची प्रोसेस करायची आहे। थोड्या वेळाने मसाले व्यवस्थित थंड झाले आहेत। तुम्ही बघू शकताय मसाल्यांचा रंग किती छान दिसत आहे। मसाल्यांचा हलकासा सुगंधही येत आहे। आता यामध्ये कैरीच्या फोडी घालून घेऊया। तयार मसाला थंड झाल्यावरच कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत। मसाले गरम असताना आपण कैरीच्या फोडी घातल्या तर लोणचे लवकर खराब होण्याची शक्यता असते। यासाठी ही प्रोसेस महत्त्वाची आहे। आज मी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही अशा प्रकारे कैरीचे लोणचे बनवू शकताय। तुम्ही बघू शकताय मसाल्यांच्या परफेक्ट प्रमाणात हे लोणचे तयार झाले आहे। आता हे तयार केलेले लोणचे एखाद्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवा। बरणी स्वच्छ धुवून उन्हात सुकवलेली असावी। असे लोणचे बरणीत स्टोअर केले तर वर्षभर सहज टिकते। आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात हे कैरीचे लोणचे तयार केले आहे। तुम्हाला जर 1 किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर मसाल्याचे प्रमाण वाढवून तुम्ही बनवू शकताय। लोणचे तयार करताना आपण थोडे तेल शिल्लक ठेवले होते, ते तेल नंतर गरज वाटल्यास यात घालून घ्या। लोणचे तयार केल्यानंतर बरणी 3 ते 4 दिवस उन्हात ठेवावी। 2 ते 3 दिवसानंतर जर फोडींच्या वर तेल आले नाही तर राहिलेले तेल तुम्ही लोणच्यात घालून घ्या। अशा प्रकारे तेलाचे प्रमाण जास्त होणार नाही। फोडींच्या वर थोडेसे तेल आले की लोणचे पटकन खराब होत नाही व त्यावर बुरशी येत नाही। अशा सर्व टिप्स फॉलो करा। तयार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेले कैरीचे चटकदार लोणचे। आजची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा। कशी झाली ती कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।